नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सोप्या पद्धतीने व कमी वेळेत शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. शेवगा उत्तम आरोग्यासाठी अवश्य खावा. त्यासाठी शेवग्याच्या 4 शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. शेवग्याच्या भाजीसाठी शेंगा कोवळ्याच घ्याव्या, जून घेऊ नये. ह्या शेंगा कट करतानाच साले कशी काढायची ते बघूया. शेंग कट केल्यावर अशा पद्धतीने साल काढून टाकली आहे. शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियम व आयर्न भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे हाडे स्ट्रॉंग होतात व रक्ताची वाढ होते. ही भाजी खाल्ल्यामुळे अजूनही खूप फायदे होतात. म्हणून शेवग्याच्या शेंगांची ही भाजी बनवा. त्यामुळे तुमच्या फॅमिलीचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होईल. अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा कट करून सर्व साले काढून टाकूया. साले काढून टाकली आहेत. आता आपण वाटण तयार करूया. त्यासाठी कढईत 2 मोठे चमचे तीळ सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तीळ सोनेरी रंगावर भाजले आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढईत 1 मोठा चमचा तेल घालूया. पाव कप खोबऱ्याचे काप सोनेरी रंगावर भाजून घेऊया. हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. 2 मोठे चमचे शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले आहेत, काढून घेऊया. कढईत 2 मध्यम आकाराचे उभे कट केलेले कांदे घालूया. कांदे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. कांदा भाजला आहे. हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एक मध्यम आकाराचा कट केलेला टोमॅटो भाजून घेऊया. टोमॅटो प्लेटमध्ये काढूया. हे सर्व थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. थंड झालेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यात आले 1 इंच, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, हिरव्या मिरच्या 3, मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. हे सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घेऊया. वाटण बारीक होण्यासाठी थोडे पाणी घालून वाटून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी घालावे. अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले आहे. कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा जिरे तडतडले पाहिजे. पाव छोटा चमचा हिंग. आता कढईत वाटण घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया.
मसाले व्यवस्थित भाजले तर भाजीची चव अजून वाढते। मसाले करपू देऊ नये त्यासाठी गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवावी। तेल सुटले आहे म्हणजेच मसाला खमंग परतला आहे। आता आपण कढईत इतर मसाले घालूया। अर्धा मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा धना पावडर, पाव छोटा चमचा हळद मिक्स करूया आणि मसाले परतून घेऊया। ह्यात शेवग्याच्या शेंगा घालूया। भाजीमध्येच शेवग्याच्या शेंगा शिजवून घेऊया, व्यवस्थित शिजतात। गरम पाणी घालूया। गरम पाण्यामुळे भाजीला चव छान येते आणि तरीही छान येते। आपण पाणी थोडे जास्त घालूया कारण शेंगा शिजेपर्यंत पाणी आटेल। चवीनुसार मीठ मिक्स करूया आणि ह्याला एक उकळी आणूया। छान उकळी आली आहे। गॅसची फ्लेम लो करूया। झाकण ठेवून शेंगा शिजवून घेऊया। साल काढल्यामुळे शेवगा शिजायला जास्त वेळ लागत नाही। शेवग्याची शेंग शिजली की नाही ते बघूया। शेवगा मस्त शिजला आहे। ह्यावर कोथिंबीर। रस्सा खूप छान झाला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसरपणा ठेवू शकता। रश्श्यात पाणी घालायचे असेल तर गरम पाणीच घालावे। शेवग्याच्या शेंगांची पौष्टिक भाजी खूपच छान झाली आहे। तरी छान आली आहे। फ्लेवर खूपच मस्त येत आहे। खायला खूपच टेस्टी। भाजी बोलमध्ये काढूया। ह्या शेवग्याच्या शेंगा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता। तयार आहे शेवग्याच्या शेंगांची पौष्टिक भाजी। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। बघत रहा शांभवीज किचन। धन्यवाद।